नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण पहिल्यांदा या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने. तर पहिलं उद्यान आहे ताडोबा. तर ताडोबा 1955 साली स्थापन झालं होतं. त्याचं क्षेत्रफळ आहे 116.55 किलोमीटर. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुका येथे याची स्थापना झाली होती. महाराष्ट्रातील प्रथम राष्ट्रीय उद्यान आहे, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील प्रथम राष्ट्रीय उद्यान आहे. पानझडीच्या वनांसाठी अतिशय प्रसिद्ध आहे. सांबर लोटन म्हणजे सांबराचं एक वैशिष्ट्यपूर्ण हे हॅबिटाट आहे, त्याचा अधिवास आहे. ते येथे ताडोबा येथे आपणास पाहायला मिळते. तसेच मगर पालन केंद्र सुद्धा ताडोबा ठिकाणी आहे. दुसरं राष्ट्रीय उद्यान आहे नवेगाव बांध. 1972ला स्थापना झाली. 133.9 चौरस किलोमीटर क्षेत्र आहे. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये हे स्थापन करण्यात आलेलं आहे. प्रामुख्याने बगळे व मोर यासाठी हे प्रसिद्ध आहे. पवनीचे अरण्यपुत्र माधवराव पाटील यांच्या प्रयत्नाने आगेसरी पहाड, बोधराईचे मंदिर आणि बदबद्या नाला इथे बांधण्यात आला आहे. तिसरं जे राष्ट्रीय उद्यान आहे त्याचं नाव आहे पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान पेंच. तर याचे क्षेत्रफळ आहे 275 चौरस किलोमीटर. नागपूर जिल्ह्यातील पवनी गाव येथे आहे. या परिसरात तोतला डोह हे सरोवर इथे बांधण्यात आलेले आहे. पेंच नदीवरती बांधण्यात आलेले आहे, हे लक्षात ठेवा. तोतला डोह सरोवर पेंच नदीवर बांधण्यात आलेले आहे. गोलिया पहाड हे नागपूरमधील सर्वात मोठा डोंगर सुद्धा या उद्यानाच्या परिसरामध्ये आहे. तर चौथं राष्ट्रीय उद्यान आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. याची स्थापना 1969ला झाली बोरिवलीमध्ये, मुंबई येथे. तर याचे क्षेत्रफळ 104 चौरस किलोमीटर. मुंबई उपनगरमध्ये याचे क्षेत्रफळ 44.45 चौरस किलोमीटर आहे. तर ठाण्यामध्ये 58.64 किलोमीटर स्क्वेअर एवढे याचे क्षेत्रफळ विभागले गेलेले आहे. मुंबई येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे बिबट्या या वन्य प्राण्यासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. पाचवं राष्ट्रीय उद्यान आहे जे गुगामल राष्ट्रीय उद्यान. 1974 साली त्याची स्थापना आहे. 1673 चौरस किलोमीटरचे क्षेत्र असलेले हे अमरावती जिल्ह्यातील मेळघाट येथे स्थापन झालेले आहे राष्ट्रीय उद्यानाची. पानझडी वनांसाठी अतिशय प्रसिद्ध असलेले हे राष्ट्रीय उद्यान येथे चितळ, वाघ व उडणारी खार यांचे सहअस्तित्व आढळते. सहावं राष्ट्रीय उद्यान आहे जे महत्त्वाचं आहे, ज्याचं नाव आहे चांदोली राष्ट्रीय उद्यान. हे अलीकडील म्हणजे 2004 साली याची स्थापना झालेली आहे. 317.7 चौरस किलोमीटर क्षेत्र असलेले चांदोली राष्ट्रीय उद्यान सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी म्हणजे 1, 2, 3, 4 जिल्ह्यामध्ये पसरलेले आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी. तर फुलपाखरांसाठी हे प्रसिद्ध असलेले असे चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ओरिएंटल गार्डन लिझार्ड याचे अस्तित्व येथे आढळते. सदाहरित वने, पानझडी वनांचे सुद्धा सहअस्तित्व येथे आढळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 2012 मध्ये युनेस्को द्वारा जागतिक वारसा स्थळ म्हणून हे घोषित असलेलं हे एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे आपल्या महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यानांपैकी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक बटन प्रेस करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.